चला लाय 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 रे. अरे गाणं खूया. हा कितके कितके जमले काय बघूया. कितके जमायला ते बघूया. बसा बसा. 1000 जमलेले सकाळी. काय सांगता. अरे बाबा माझ्या खूप मरे जमायला पैसे. हा कितके वाटून घेतले. हे बघा 5 जणांची टीम ना रे. दोन कितके तुमका वगैरे आता तुम्ही या काय गाणं मरे सरळ म्हणा ना. तर आज काय सांची पार्टी रे.